मित्रांनो, स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये। आज आपण चाललोय भंडारदऱ्याला कॅम्पिंगसाठी। तर आज आहे 31 डिसेंबर आणि उद्या 1 तारीख नवीन वर्षाचं आगमन होतंय आणि आज आपण कॅम्पिंगमध्ये पार्टी वगैरे सगळं एन्जॉयमेंट करणार आहे। जसे की पार्टी झाली, कॅम्पिंग झाली आणि बेस्ट व्ह्यू म्हणजे सकाळचा व्ह्यू एक नंबर असतो जेव्हा नदी किनारी आपण नाशिकमध्ये थंडीच्या वेळेस बसतो ना तेव्हा। तर पाहायला विसरू नका पूर्ण हा व्लॉग आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राइब करायला विसरू नका। मित्रांनो, आता आम्ही थांबलेलो इथं, तुम्ही बघू शकता किती भारी। तर इथं थांबलो म्हणजे कारण म्हणजे आपल्या मागे दिसते ती म्हणजे प्रवरा नदी आहे। तर ही प्रवरा नदी तुम्ही बघू शकता, इथलचा व्ह्यू वगैरे कसा आहे। जाताना आपल्या सह्याद्रीत आहे ना भरपूर असे प्लेसेस आहे की जे निसर्गरम्य आहे। बघू शकता किती टेंट लागलेले आणि रिव्हर बघू शकता मित्रांनो पुढं। तर व्हॉलीबॉल वगैरे पण खेळू शकतो, त्याच्यासाठी नेट लावलेली आहे आणि यावेळेस टेंट जास्त आहेत। आपण आपला टेंट आणलेला आहे। I can already tell, oh, that this feeling is taking over. Can we take our time? I wanna savor us. Every thought on my mind of you and I getting together. I gotta tell ya, I gotta tell ya, तर इकडे चालू आहे स्टार्टरची तयारी। चिकन बार्बिक्यू बनवतायत, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे बनवतात आणि नंतर मग ते सर्व करतील। तोपर्यंत आपण एन्जॉय करूयात। तर इकडे आपले मामाश्री टेंट लावतायत, लावून झाल्यावर मी तुम्हाला दाखवायलाच टेंट, पण जस्ट नवीनच घेतलेला म्हणून उत्सुकता होती याची। नाही अशा प्रकारे लावायचा टेंट आणि मॅन्युअल वगैरे पण दिलेलं टेंट लावायचं। तर हा डिकेथलॉनवरनं घेतलेला टेंट आपण। Lost in your eyes, under your spell. Oh, it's like we've always known it. Even though it's new, I can already tell, oh, that this feeling ज़माने लिए हो चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए। वो आलम भी अजब होगा वो जब मेरे करीब आएगी, मेरी कसम कभी भैया छुड़ा लेगी, कभी हंस के गले से लग जाएगी, हाय मेरी बाहों में मचल जाएगी। वो सच्चे झूठे बहाने लिए हो चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए। हाँ मिलन की मस्ती भरी आँखों में, हजारों सपने सुहाने लिए हो चला जाता हूँ किसी की धुन में, धड़कते दिल के तराने लिए। हो सुप्रभात। आत्ता वाजले 7 वाजलेत आणि रात्रभर आम्ही झोपलेलो नव्हतो, तरी पण आत्ता गुड मॉर्निंग करतोय। आणि तुम्ही आजूबाजूला बघू शकता पूर्ण धुक्याच्या चादर पसरलेली आहे। जसं की आपण मागं प्रवरा नदीच्या आहे ना लेक साईडला कॅम्पिंग करतोय आणि तुम्ही बघू शकता भरपूर टेंट लावलेले, 70 टेंट होते।
आणि आत्ताचा तुम्ही मागचा वगैरे नजारा तर बघितला असेल, मी तुम्हाला दाखवला आता सिनेमॅटिक शॉट्समध्ये. आणि अजूनही चालू होती. आत्ता थोडीफार थंडी आहे, भरपूर थंडी, म्हणून टेंटमध्ये तर यांना झोपता नाही आलं जास्त, कारण की बॉन फायरच्या जी तापण यांना जास्त होतो. तोपर्यंत आहे ना आत्ताचा नजारा आहे ना टाईमलॅप्समध्ये तुम्ही बघू शकता. मागची मी प्रवरा नदी दाखवतो आणि त्याच्यावरचे धुकं आहेत ना भरपूरच आहे ना, म्हणजे असे भारी वाटत आहेत ना, काय सांगू तुम्हाला. तर तुम्हीच व्हिडिओमध्ये बघा ते. समोर बघू शकता पूर्ण जंगल होतं. कालचा व्ह्यू आणि आजचा व्ह्यू मध्ये खूप फरक आहे, कारण की पूर्ण आता धुकं आलेलं आहे. आता समोर बघू शकता पुढं बोटिंग चालू आहे. संपूर्ण धोक्यातनं त्या बोट आलेल्या आहेत. समोरचं दिसत सुद्धा नाही आहे आता. Lost in your eyes, under your spell. Oh, it's like we've always known it. Even though it's new, I can already tell. Oh, that this feeling is taking over. Can we take our time?